हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। तर मैत्रिणींनो, आता उद्या आलंय लक्ष्मीपूजन। सगळ्यांच्या मागं खूप घाई गडबड असेल आणि त्यात प्रश्न पडतो की रांगोळी काढायची आहे, वेळ नाही आहे आणि माझ्यासारख्या काही मैत्रिणी असतील की ज्यांना खूप छान डिझाईन येत नाहीत, तर त्यांच्यासाठी आज हा खास व्हिडिओ। तर अगदी 2 ते 3 मिनिटात आपण खूप मस्त अशी रांगोळी काढू शकतो। त्यासाठी लागणारे आपल्याला हे अशा प्रकारचे जे साचे येतात रांगोळीचे ते। आता मी एक साचा घेतला आहे, त्याला एक सर्कल करून आखून जेवढ्या साईजचा तो आहे तर खडूनी आखून घेतला आहे आणि त्यानंतर आपल्याला आवडतील ते कलर ह्यात आपण भरून घ्यायचे। फक्त ह्या अशा रांगोळ्या करताना काय करायचं की फक्त जी रंगसंगती असती ती जरा उठावदार घ्यायची आणि त्यामुळे मग आपली रांगोळी खूप सुंदर दिसती आणि खूप फटाफटी होती। आता तुम्ही बघू शकता मी इथं हिरवा रंग टाकला आहे, त्यानंतर थोडासा जो फेंट पोपटी कलर येतो तो घेतला आहे, मग इथं पिवळा कलर, असे शेडिंग केलं तर ह्या रांगोळ्या खूप उठून दिसतात। आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। तर आता तुमच्याकडं असलेला कुठल्याही डिझाईनचा साचा घ्या आणि तो यावरती आपल्याला छापून घ्यायचा आहे। तर त्यातही आपण असे वेगवेगळे कलर यूज करणार आहोत। आपल्या आवडीनुसार असे कलर घ्यायचे आणि भरायचे। आणि कसं आहे मैत्रिणींनो, तुम्हालाही जर माझ्यासारख्या अशा खूप छान रांगोळ्या काढता येत नसतील तर हे असे जे स्टेन्सिल किंवा हे जे छापे असतात तर हे आपल्या खूप उपयोगी पडतात। ह्यात मोठी साईज किंवा आता वेगवेगळ्या शेपचे पण येतात, हाफ सर्कल वगैरे, तसेही तुम्ही वापरू शकता। आणि दिवाळीच्या दिवशी काय होतं, बाकीची इतर खूप कामं असतात तर आपल्याला रांगोळीसाठी खूप वेळ देणं शक्य नसतं, म्हणून अगदी 2 ते 3 मिनिटात फटाफट असे तुम्ही कलर स्प्रेड करा आणि त्यावरती हे छाप मारा, सुंदर अशी रांगोळी तुमची तयार होईल। आता इथं आपण खाली ग्रीनचे शेड घेतले तर त्यावरती आपण ऑपोजिट कलर म्हणजे पिंक झाला, रेड झाला, ऑरेंज असे कलर घ्यायचे, म्हणजे या कलरनी काय होतं, रांगोळी आपली उठून दिसती। आता हे इथं मी ऑरेंज, पिंक आणि रेड कलर असा यूज केला आहे, तर त्याला आपण ट्रेस करून घेऊ। तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलरफुल अशी ही रांगोळी तयार झाली। आता इथं मी हा एकच पॅच काढला आहे, तुम्ही एक पॅच हे करून कडेने त्याच्या भोवती 4 ते 5 पॅच काढू शकता। आणखी रांगोळी आपली उठावदार दिसण्यासाठी असे मी साईडनी इथं डॉट्स करते आणि एक छोटे छोटे याची फुलं आपण काढून घेणार आहोत। अगदी साधं सोपं आहे, ज्याला कोणाला रांगोळी येत नसेल तर तोही काढू शकतो। असे प्रेस करायचे आणि त्यानंतर आपली कुठली एखादी स्टिक घेऊन किंवा माचीसची काडी घेऊन याला आपल्याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फ्लॉवर काढून घ्यायचे आणि नंतर त्यात थोडंसं तुम्हाला कलर भरायचं आहे भरा, नाही तर असंही ठेवलं तरी खूप सुंदर दिसेल। तर अशी ही सुंदर झटकीपट अगदी 2 ते 3 मिनिटात होणारी रांगोळी तुम्ही या दिवाळीला एकदा नक्की काढून पहा आणि उद्या दिवाळीच्या दिवशी छान छान तयार व्हा, मस्त मस्त फराळ एन्जॉय करा, छान फोटो काढा आणि तुम्हा सर्वांना माय घरकुलतर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा।